भावाशी रात्रीचे कुर्ले भेटतात म्हणून पकडू जाशी तर सांभाळू ना. कित्याक रे? अरे मेल्या वैले वाड्यातले पोरायले होतं ना मासे पकडू हा. तर मिळतात मासे म्हणून पकडूक लागले. थोड्या वेळाने माशानेच त्यांका पकडल्याने. काय सांगतो? मग हे जाताना 4 जण गेले होते, येताना एकटोच परत येलो. एकटो तरी किती किलो? मेल्या गावाक स्टोरी नको सांगा. हा. चल आता जास्त वेळ थांबायचा ना. चल यार चल मरे. भावाशी हा. हायसर फिरताना जरा सांभाळू ना. कित्याक रे? अरे हाय मान कापूर होता. मान कापू म्हणजे ज्याका मान नसता फक्त धड असता, पण तो धडाचो नसता. तो करता काय? त्याला तो असं करता त्याला दिसणार नाही ना. पण त्याच्या कैचीत जर कोणी इला ना तर एकदम खचाक आणि रगात पण येणार नाही. तू बघलं? मी फक्त ऐकलंय. हा? ए चल. भावाशी खायच्या वाटेने पण ह्या वाटेने येऊ नको. कित्याक रे? मेला हाय आवाज येता माकाधी माकाधी. मग मग तुझ्या हातात जा काय असत ना आता देऊन पळूचा लागताला. आता किती पण महाग असू देत. अरे लोकांनी गळ्यातल्या चैनी टाकून पळून गेलेत. तुका कसं कळलं रे? अरे मेला माझा भाव त्याच्याकडे काय देऊक नव्हता ना. मग कपडे काढून पाना लावून इलो. माकाधी. अरे मेला फोन दे काय आला बघ रे. नको बघू. मस्त फोटो मिळाला रे. मस्त ना. हा पण तू काय घराची गोष्ट माहितीये? काय आहे? अरे या घराच्या पुढल्या दरवाजान माकड इलो आणि मागल्या दरवाजान निघालो. काय बोलतो? मग अशा घरात कोण राहणार नाही ना. अरे लय डेंजर जागा. तुका सांगते एकदा ना आमचा गावातला दशावतारी मंडळ ना घराच्या बाजून चालला होता. असा सगळ्यांच्या हातात बॅटरी होतो. सगळ्यांची बॅटरी एक साथ बंद. एक साथ बंद? एकदम एक साथ बंद. अरे बापरे. जेव्हा घराकडे येईल ना तेव्हा बॅटरी सुरू झाली. मग एवढा डेंजर हा? म्हणजे काय? घरातून निघताना बॅटरी 80% होती. आता बघ 79% आहे. मग तुका सांगलंय ना. अरे ही जागा लय डेंजर हा. आता चल जाऊया ना तर आपली बॅटरी लो होईल. चल लवकर. भावाशी गावात ना खयो झोप पण देवचाराच्या वाटेवर झोपू नको. अरे त्याच्या वाटेवर कोण झोपला ना तर कुणाचा काय खरा नाही. मग अरे माका एक्सपिरियन्स हा फॅमिली एक्सपिरियन्स. म्हणजे काय झाला माहितीये माझा आजो होतो ना एकदा देवचाराच्या वाटेवर झोपलो तर देवचाराने एकदा बाजूक केला. दुसऱ्यांदा परत झोपलो मग दुसऱ्यांदा परत बाजूक केला. जेव्हा तिसऱ्यांदा झोपलो ना तर अशी पॅकाटात लात घातला ना माझो आजो 2 वेशी वेलांडून 3ऱ्या वेशीत जाऊन पडलो. मग तू बघलं? मी बघलंय नाही. मी माझ्या बापाशीकडनं ऐकलंय. आता मी माझ्या पोराक सांगतलंय. हा चल आता जाऊया त्याची वेळ झाली येऊची.